नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. सगळ्यात आधी बघूया, वास्को परिसरातल्या 3 चारचाकी गाड्या फोडणाऱ्या आरोपीला पकडण्यात अजूनही पोलिसांना यश आलेलं नाही आहे. यशोदा एंटरप्राइजेस गॅस एजन्सीचे सिलेंडर घेऊन जाणाऱ्या 2 गाड्या आणि वास्कोमधली श्री दामोदर मंदिराजवळ उभी असलेली 1 गाडी फोडण्यात आली आहे. मोठे दगड घालून या गाड्या फोडण्यात आल्यात. मात्र या गाड्या कुणी फोडल्या ते अद्यापही समजू शकलेलं नाही. पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मात्र हा प्रकार वैयक्तिक वैमनस्यातून झाला असावा का याचाही शोध पोलीस घेत आहेत. दुसरी बातमी बघूया, गोव्यातल्या मासोर्डे गावात होणाऱ्या फुटसाल मैदानाच्या पायाभरणीची आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी वाळपईमधल्या मासोर्डे भागात फुटसाल मैदानाचं भूमिपूजन केलं. फुटसाल म्हणजे फुटबॉलचंच मैदान, फक्त हे मैदान छोटं असतं आणि त्यात एका संघात 5 ते 6 खेळाडू असतात. अंडरआर्म क्रिकेटसारखाच फुटसाल हा फुटबॉलचा प्रकार आहे, जो गोव्यात फार मोठ्या प्रमाणावर खेळला जातो. या मैदानाला आणि बाजूच्या फुटबॉल मैदानाला 70 कोटी रुपये खर्च होणार आहेत. तिसरं म्हणजे जत्रा तसंच सांस्कृतिक उत्सवात गोबी मंचुरी स्टॉल्सना बंदी आहे. कुर्टी खांडेपारमधल्या सातेरी मंदिरात सुरू असलेल्या 3 दिवसांच्या कला महोत्सवाच्या तिथे लावण्यात आलेल्या 24 गोबी मंचुरियन दुकानांवर अन्न आणि औषध प्रशासनाने छापे टाकलेत. गोबी मंचुरी तयार करताना स्वच्छतेचं पालन न केल्यामुळे FDAने ही कारवाई केली आहे. कुर्टी खांडेपार ग्रामपंचायतीने या दुकानदारांना हे स्टॉल्स बंद ठेवण्याचे आदेश दिलेत. आणखीन एक खास बातमी सांगतो. गोव्यातला एक पारंपरिक मच्छीमार एकाच दिवसात जगप्रसिद्ध झाला आहे. इंग्लंड, अमेरिका, लंडन, ऑस्ट्रेलिया या देशातून त्याला फोन येत आहेत. कोण आहे हा मच्छीमार, का येत आहेत त्याला फोन आणि कसा काय तो एवढा जगप्रसिद्ध झाला याबाबतचा एक खास रिपोर्ट आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. गोव्यातलं धान्य चोरून नेलं जातंय कर्नाटकला. नागझर कुर्टीमधल्या खासगी गोदामावर धाड घालून 20 टन तांदूळ आणि गहू पोलिसांनी केले जप्त. 2 अधिकारीही निलंबित. गोव्यात बेकायदेशीर मासेमारी करण्यासाठी आलेल्या 3 कर्नाटकच्या बोटी मत्स्यव्यवसाय विभागाने पकडल्या. मत्स्य विकास मंत्री म्हणतात बोटींवर मिळाले 10 किलोच मासे. विजेचं बिल तयार करणाऱ्याला झालं नरकासूर दहनाचं जागरण, म्हणून चुकलं बिल. 573 रुपयांऐवजी देण्यात आलेलं 57 लाख रुपयांचं बिल पुन्हा सुधारून दिल्यानंतर वीज मंत्र्यांचा विनोद. डीडी कोसंबी फेस्टिवल आयत्यावेळी रद्द करून कला आणि संस्कृती खात्याने केलाय विचारांचा खून. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ज्येष्ठ लेखक दामोदर मावजो यांनी व्यक्त केला संताप. रुंदीकरणाच्या कामासाठी वास्कोतला शांतीनगर ते महामार्गाला जोडणारा पूल पुढचे 6 महिने राहणार बंद. परिवहन मंत्री माविन गुदिनो यांची माहिती. आणि मांद्रे गावात भूमिगत केबलच्या कामासाठी ठेकेदाराने सर्वत्र खणले रस्ते. पर्यायी व्यवस्था करण्याची नागरिकांनी केली मागणी. आता ही खास बातमी आहे गोव्यातल्या एका पारंपरिक मच्छीमाराची, जो एका दिवसात जगप्रसिद्ध झाला आहे. कारण आहे द वन अँड ओनली मास्टर ब्लास्टर भारतरत्न सचिन तेंडुलकर. काही दिवसांपूर्वी सचिन गोव्यात आला आणि त्याने दक्षिण गोव्यातल्या बाणावली समुद्र किनाऱ्यावर पेले फर्नांडिस या पारंपरिक मच्छीमारासोबत मासेमारी केली. पेलेच्या खानावळीत सचिनने आपल्या कुटुंबासोबत खास गोवन पद्धतीचं मासळी जेवणही घेतलं. हा सगळा व्हिडिओ सचिनने सोशल मीडियावर पोस्ट केल्यापासून पेले फर्नांडिस यांचा मोबाईल सतत वाजतोय. आपण जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती आहोत असं पेले म्हणतायत. आय एम द रिचेस्ट मॅन इन द वर्ल्ड असं म्हणणारे बाणावलीचे पेले फर्नांडिस जाम खुश आहेत. कारण क्रिकेटचा देव वर्ल्ड नंबर 1 मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आपल्या कुटुंबासोबत काही दिवसांपूर्वी पेले यांच्या रेस्टॉरंटमध्ये आला आणि त्यांच्यासोबत चक्क मच्छीमार होऊन समुद्रात उतरला. तुम्ही मासेमारी कशी करता हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे अशी इच्छा सचिनने पेलेकडे व्यक्त केल्यानंतर तर पेलेचा आनंद गगनातच मावेनासा झाला. पेलेनं मग आपल्या पूर्वजांपासून चालत आलेल्या पारंपरिक रापण मासेमारी व्यवसायाची सचिनला माहिती दिली. सचिननेही मोठ्या आस्थेने हे सगळं जाणून घेतलं. पेले म्हणाला, आय एम द रिचेस्ट मॅन इन द वर्ल्ड.
very rich today. I am very rich, sir. तो म्हाका मेळ्ळो कारण म्हळ्यार तेगे बायल बिचीर सकाळ हूंय वॉक मारताली. हांवें सांगिल्लें मॅडम गुड मॉर्निंग, आय लायक टू टेक सचिन तेंडुलकर ऑन फिशींग ट्रीप ऑर वॉटर स्पोर्ट्स म्हणून सांगिल्लें. ती म्हणूंक लागली 1.5 वर्षापूर्वी सचिनची बायको या बीचवर मॉर्निंग वॉक करायला आली होती. त्यावेळी मी सांगितलं की मला सचिनला मासेमारी करायला घेऊन जायचं आहे. ती म्हणाली सचिनला समुद्रात उतरायला आवडत नाही. मग मी म्हणालो मी सचिनचा खूप मोठा फॅन आहे. त्याच्या प्रत्येक सेंचुरीनंतर मी खूप फटाके फोडलेत, माझे पैसे खर्चसुद्धा केलेत. तेव्हा तिने सचिनला ही स्टोरी सांगितली. मग सचिनने त्यावेळी पॅराशूट रायडिंग केलं होतं. and doing World Cup winning, that time I was using my money fireworks. हे हांवें ते सांगिल्लें. ती म्हणूंक लागली इट्स अ व्हेरी नायस स्टोरी, आय वील टेल माय हजबंड एंड ट्राय टू ब्रिंग हिम टू यू म्हणूंक लागली. मागीर ती भितर वचोन घोवाक उलयली आसतली. मागीर तेन घोवा सांगिल्लें आनी सचिना होरें ती घेवन येयली. मागीर ती म्हणूंक लागली लेट्स गो ऑन पॅराशूट. सो हांवें सचिना पयल्या वर्सा पॅराशूट दिलें. आतां हे पाटी सचिन गोल्फ खेळटालो. हांवें सांगिल्लें सर कम फॉर माय फिशींग ट्रीप. यावेळी सचिन सकाळी 8:30ला माझ्याकडे आला आणि म्हणाला चल मला मासेमारी करायची आहे. तो खूप आनंदी झाला. मी त्याला आमच्या पारंपरिक रापण मासेमारीची माहिती दिली. बाग आमदारांक घेन आनी आमकां थोडे बांगडे पळे, थोडी सांगटां पळी, थोड्यो पितोश पळ्यो आमकां आमले रेस्टॉरंटान दिले ते कळे आनी तो सारको हॅपी जालो. मासेमारीनंतर सचिनने पेलेच्या रेस्टॉरंटमध्ये आपल्या कुटुंबासोबत खास गोंयच्या पद्धतीचं मासळीचं जेवण घेतलं. गोव्याच्या रणजी संघात खेळणारा सचिनचा मुलगा अर्जुनसाठी पेलेच्या घरच्यांनी खास गोब्रो मासा तळला होता आणि मासळीचे बरेच प्रकारही केले होते. This is a grouper, sir. In Konkani, it's called gobro. This is one of my favorite fish because it's white meat. And this most you get only in Bat Island, which is Vasco da Gama. सचिनही पट्टीचा मत्स्य खवय्या. त्याने या सगळ्याचा मनमुराद आस्वाद घेतला आणि नंतर शहाळ्याचीही मागणी केली. मग काय, पेले स्वतःच माडावर चढला आणि त्याने पटापट शहाळीही काढली. तेंडुलकर किती लेवल ते खबर आनी हांव फिशरमॅन म्हणून म्हाका म्हणूंक लागलो आज जे रापणी नुस्त्या पळटें आपल्या भाजून दी. सो हांव मुगे भयणीन फोन केलां. तेंडुलकर मला म्हणाला की आज जे रापणीत मासे मिळालेत ते मला भाजून दे. तेव्हा मी माझ्या बहिणीला आणि बायकोला फोन केला की गोव्याच्या पद्धतीचं खास काहीतरी बनव. मग आम्ही त्याला फिश करी दिली, सुंगटाचं हुमण दिलं आणि मला एक गोब्रो मासो मिळाला होता 4.5 किलोचा. तो त्याच्या मुलाला मी तळून दिला. त्यांना ते खूप आवडलं. तो गोब्रो हांवें तेगे चेड्या फिले मान दिल्यो कित्याक गोब्र्या मास मरे नंबर 1 व्हायट कलर आनी तें भलायकी बी सारकें बरें कित्याक तो चड तळपां आसता. तो चड ती आमगे कालवां बालवां हान बरी बरी वस्तू हान दीस काडा. सो हांवें तेगे तें चेड्या दिलें आनी तें सारकें लायक जालें. तेगे बायल म्हणूंक लागली पेले थँक्यू व्हेरी मच, इट्स व्हेरी गुड फूड. पेलेचा निरोप घेताना सचिनने त्याला म्हटलं 2 दिवसांनी तुला गिफ्ट मिळेल आणि सचिनने पेले भेटीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. लायक तें तेंकां सगळें लायक जालें. ज्यावेळी त्याने हा सगळा व्हिडिओ फेसबुक आणि कुठे कुठे पोस्ट केला त्यानंतर देवा मला किती फोन आले बाहेरून विचारू नका. ऑस्ट्रेलियाचो फोन, अमेरिकाचो फोन आनी चड फोन आमगे इंग्लंडाचे कित्याक आमगे चड गोंयकार फ्रेंड बाय ते इंग्लंडा आहाय आनी तेंगे फोन व्हेरी गुड पेले येसो काम करीत राव आमगे गोंय फेमस जातलें आनी येसो कामाचे होरें गोंय फेमस जाता. हा व्हिडिओ पोस्ट केल्यापासून पेलेचा मोबाईल खणखणू लागलाय तो आत्तापर्यंत. आपण संसारभर फामाद झालो म्हणजे आपण जगप्रसिद्ध झालोय असं आता पेलेला वाटतंय. तो सारको खालती कायदा मनीस. तेंडुलकर अगदी डाऊन टू अर्थ असा दिलदार माणूस, एकदम साधा. देवाने त्याच्या कुटुंबावर नेहमी आशीर्वादाचा हात ठेवावा असं मी देवाकडे मागतो. सदा रोजार गुदास्तो मागोता. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही.
एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक गोमंतक TV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.